नमस्कार, मी दीप्ती। आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी पावभाजी। तर चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया। आपण इथे फ्लावर घेतला आहे अर्धा किलो। तो उकडून घेतलेला आहे। त्याच्यामध्ये हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे। तो तुम्ही वेगळाच उकडून घ्यायचा आहे, कारण त्याचं पाणी आपल्याला घ्यायचं नाहीये। फरसबी, शिमला मिरची आणि मटार हे सुद्धा वेगवेगळं उकडून घ्यायचं आहे। आपल्याला फरसबी पावशर घ्यायची आहे, 3 शिमला मिरच्या घ्यायच्यात आणि अर्धा किलो मटार घ्यायची आहे। बटाटे सुद्धा अर्धा किलो घ्यायचे, ते मी उकडून घेतले। आता ह्या सर्व भाज्या मी स्मॅश करून घेणार आहे आणि बटाटे सुद्धा स्मॅश करून घेणार आहे सालं काढून। मी आता स्मॅश केलेला बटाटा एका बाउलमध्ये काढून घेते। कारण की आपल्याला सगळ्या भाज्या एकत्र स्मॅश करायच्या आहेत, म्हणून मी काढून घेते। मी ही प्रोसेस का करून घेते, कारण की आपल्याला पावभाजी ही झटपट होणार आहे, अगदी ही आधीच प्रोसेस करून घेतली का। आता यामध्ये मी फ्लावर सुद्धा स्मॅश करून घेते। आपल्याला आता याच्यामध्ये फरसबी सुद्धा स्मॅश करून घ्यायची आहे। आता मी याच्यात मटार आणि शिमला मिरची हे दोन्ही स्मॅश करून घेते। आपली भाजी आता स्मॅश करून झालेली आहे, ती आता भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे। आपण आता फोडणीची तयारी करून घेऊया। मी इथे कढई तापत ठेवले, त्यामध्ये आता 2 पळ्या तेल टाकते। आणि आपल्याला आता यामध्ये ही मोठी क्यूब बटरची टाकायची आहे। अमूल बटर जे 100 ग्रॅम येतं, त्याचा अर्धा भाग मी घेतलाय। छानपैकी आपल्याला हे वितळून घ्यायचंय। आता आपल्याला आता यामध्ये 4 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून टाकायचे आहेत। आपल्याला हा कांदा मीडियम फ्लेमवरतीच शिजू द्यायचा आहे। गॅसची फ्लेम फास्ट करायची नाहीये, कारण की जर आपण गॅस फास्ट ठेवला आणि तर कांदा लवकर शिजतो, पण तो आतून गोड लागतो आपल्याला खाताना। म्हणून कधीही लक्षात ठेवायचं की कांदा आपण कधीही मीडियम फ्लेमवरती ठेवूनच करायचा आहे। आपला कांदा आता गोल्डन ब्राऊन झालेला आहे। आता त्यामध्ये एक मोठा टोमॅटो टाकते। तो आपल्याला पूर्ण नरम होईस्तोपर्यंत शिजून घ्यायचा आहे। आपल्याला यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे। बेडगी लाल मिरची पावडर 2 चमचे। तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखटही घालू शकता। हा फक्त आपल्याला कलरसाठी हवा आहे म्हणून मी टाकलाय। यामध्ये आता मी
मीठ टाकते चवीनुसार। यामध्ये पावभाजी मसाला टाकते। तीन मोठे चमचे पावभाजी मसाला। पावभाजी मसाला हा बाजारात रेडीमेड मिळतो, त्याचाच मी इथे वापर केलाय। यामध्ये मी फ्लावरचं पाणी घेतलेलं नाहीये, बाकी सर्व भाज्यांचं पाणी घेतलेलं आहे। मी यामध्ये टोमॅटो रेड फूड कलर वापरलेला आहे अर्धा चमचा। तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही नाही टाकलात तरी चालेल, त्यामुळे आपल्या पावभाजीला कलर खूप छान येतो। आपल्याला आता कढईमध्ये सगळ्या स्मॅश केलेल्या भाज्या मिक्स करून घ्यायच्यात। आता यामध्ये मी पाणी टाकते अजून भाज्यांचं। आपली भाजी घट्ट झालेली म्हणून मी ह्याच्यात पाणी टाकते, आणि तुमच्या आवडीनुसार आहे किती तुम्हाला पातळ करायची आहे किंवा किती घट्ट करायची आहे ती। यामध्ये आपल्याला आता थोडी कोथिंबीर टाकायची आहे। आपली भाजी आता तयार झालेली आहे। आपण आता पावाची तयारी करून घेऊया। मी पॅन मध्ये बटर टाकते। त्यामध्ये थोडी कोथिंबीर, आपल्या आता पावांना बटर लावून झालेलं आहे। आता मी सर्विंग डिशची तयारी करून घेते। आपली पावभाजी तयार आहे। आपण मस्तपैकी परत बटर टाकलेलं आहे त्याच्यावरती, कारण बटर नसेल तर पावभाजीला मजा नाही। तुम्ही नक्की करून बघा आणि कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा। आणि तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आणि त्याच्याचबरोबर बाजूला बेल आयकॉनसुद्धा आहे ते सुद्धा दाबा, आणि माझ्या व्हिडिओना लाईक करा। जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा। तुम्ही वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद।